नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. कोरोना आणि लॉकडाऊना नंतर सरकारी शाळेची मागणी वाढती आसा. कोरोना भयातले लोक हळूहळू भायर येऊ लागलात. होन्नावरात उदे लागून भस्म जालो स्टुडिओ. पावसान आमदारीत कोसळून पडले घर. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 103 लोक कोरोना पॉझिटिव्ह. आता सविस्तर खबरो. कारवार शैक्षणिक जिल्ह्या भितर आजपर्यंत खासगी शाळेचे 556 विद्यार्थी आणि शिर्शीचे 312 विद्यार्थी सरकारी शाळेत प्रवेश घेतात. सरकारी शाळेची नवीन नोंदणी करची अवधी जावन गेली आसा. जाल्यार खासगी शाळे भितर शिकतले विद्यार्थ्याले आवय बापूय बदलीचे प्रमाणपत्र घेऊन घरा लागीं आशिल्ल्या सरकारी शाळेत प्रवेश घेऊ लागला. काही आवय बापाक खासगी शाळेत धान दिवचे मन आसा. जाल्यार पैशाची समस्या, महाग डोनेशन, फी आणि शाळेच्या वाहनासाठी हजारो रुपये दिवचे अशक्य जाता. तसेच पालकांच्या मनात आसा वर्ग सुरू न करता आमका फी भरची पडटा. कोरोना काळात ऑनलाईन वर्ग घेवच्याक काही पालकांकडे मोबाईल घेवच्याक पैसे ना आणि भुरग्याल्या आरोग्या दृष्टीन सुद्धा काही पालक खासगी शाळेच्यांकान घरा आशिल्ल्या लागीं सरकारी शाळेत घालू लागलात. सरकारी शाळेची नवीन नोंदणी करची अवधी जावन गेली आसा. जाल्यार खासगी शाळेतल्यान आयिल्ल्या विद्यार्थ्याले सरकारी शाळेत नोंदणी करून घेवचे म्हूण शिक्षण अधिकारीन सांगला. कोरोना भयातल्यान लोक हळूहळू भायर पडू लागलात. खेडेगावच्यान बसाचेर शहरा येवचे लोकांचे प्रमाण वाढू लागला. मार्च महिन्यापर्यंत बस सेवा सुरू नाशिल्ली. जून महिन्यात दूर गावात उचाक मात्र बस सेवा सुरू झाली. जाल्यार प्रयाणिक लोक खूप कमी आशिल्ले. त्या निमित्ती बसीस कमी केली. 1 महिन्यापासून ग्रामीण भागात बस वयताली. जाल्यार कोरोना भया लागून बसीत बसूंक लोक भिताले. जाल्यार आता गेल्या 8 दिसांकडे लोक गावातल्यान शहरात आणि शहरातल्यान गावात वचूं येऊ लागलात. प्रवाशांची संख्या आता 15 ते 20% वाढू लागला. जिल्ह्या भितर शहरातल्यान गावात वयच्याक अर्ध्या तासान बस दवरला. कोरोना पहिले उत्तर कन्नड जिल्ह्यात सरासरी 50 लाख उत्पन्न मेळटाले. जाल्यार कोरोना नंतर 3 महिन्यात कोट्यावधी रुपयाचे नुकसान झाले. जाल्यार ह्या 3 दिवसात ग्रामीण भागात बस सुरू झाल्या निमित्ती आता दिवसाक 15 ते 16 लाखाचे उत्पन्न येऊ लागला. होन्नावर तालुक्यात बाजार रोडार आशिल्ले श्रीराम स्टुडिओ अचानक उदो लागून स्टुडिओ भस्म जालो. स्टुडिओ भितर आशिल्ल्या सामानाक उदो लागून 15 लाखांपेक्षा जास्त रुपयाचे नुकसान झाले. स्टुडिओ लागिल्ल्या उज्या लागून आजूबाजून आशिल्ल्या दुकानाचे बी नुकसान झाले. अधिकाऱ्यान घटनास्थळार भेट दिवन निरीक्षण केले. अमदळी तोट्टणकेरीत पावसान घर कोसळून पडले. ही घटना आयतवार रात्रीन घडली. घराची एक बाजू पुराय कोसळून पडून 50,000 रुपयाचे नुकसान झाले. जाल्यार घर कोसळच्या टायमार घरातले सगळे लोक भायर येयले निमित्ती कसले जीवहानी जावं ना. अधिकारी लोकांनी भेट दिवन निरीक्षण केले. उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना थांबतो लक्षण दिसना. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 103 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. कारवार 6, अंकोला 11, कुमटा 4, होन्नावर 9, भटकळ 8, शिर्शी 25, सिद्धापूर 3, येल्लापूर 1, मुणगोड 6, हळयाळ 29 आणि जोयडा भितर 1 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. तसेच कारवारा 3, अंकोला 5, होन्नावर 27, येल्लापूर 2, हळयाळ 25 आणि मुणगोड 6 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 5,069 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले आणि 3,811 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले. 1,204 लोक अजूनही उपचार घेते असतात. आज मुणगोडा भितर 1 मरण झाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 54 लोकांले मरण झाले. इतल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगाच सोंपता. घरात रवात, स्वस्थ रवात आणि कोरोना पासून दूर रवात. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.